आपण पाहणार आहोत लहान मुलांना खाण्यासाठी चटपटीत असा स्नॅक्स। त्यासाठी मी इथं एक कप मैदा घेतलेला आहे, त्यासोबत एक चमचा ओवा घेतलेला आहे। ओवा आपण या मैद्यामध्ये अशा पद्धतीने ॲड करून घेणार आहोत। त्यासोबत या मिश्रणामध्ये आपण चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे। सोबत आपण लाल तिखटसुद्धा चवीनुसार ॲड करून घेणार आहे। मी साधारण अर्धा चमचा लाल तिखट इथं मिक्स करून घेतलेले आहे। तसेच आपण जे पोहे खातो ते तो जो पोह्यांचा चमचा आहे त्या चमच्याच्या सहाय्याने आपण दोन चमचे गरम झालेलं तेल आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचं आहे। आणि सर्व मिश्रण हाताच्या सहाय्याने व्यवस्थित असं एकत्रित करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने हे मिश्रण एकत्रित करून घेत आहे। आणि पाण्याच्या सहाय्याने आपण याचा एक पिठाचा मस्त असा गोळा बनवून घेणार आहोत। आपण आता पाण्याचा वापर अशा पद्धतीने करून हा गोळा व्यवस्थित असा मळून घेऊयात। तुम्ही पाहू शकता जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने मी हा गोळा बनवून घेतलेला आहे। या गोळ्याला रेस्ट करण्यासाठी अर्धा तास आपण साईडला ठेवून देणार आहोत। अर्ध्या तासानंतर आपण या गोळ्याची दोन गोळे करून घेणार आहोत आणि पोळी लाटून घेणार आहोत या गोळ्याची। तुम्ही पाहू शकता आपण दोन गोळे बनवलेले आहेत। आता आपण एका गोळ्याची पोळी लाटून घेऊया, पातळ अशी, अत्यंत पातळ नाही किंवा अत्यंत जाड सुद्धा नाही। अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घ्यायची आहे। आणि सुरीच्या सहाय्याने या लाटलेल्या पोळीला आपण शेप्स देऊन घेणार आहोत। तुम्हाला ज्या शेप आकाराचे शेप्स पाहिजे आहेत त्या आकाराचे तुम्ही कट करू शकता। साधारणतः मी आपली जी शंकरपाळी असते त्या आकाराचे इथं शेप्स कट करून घेत आहे। तुम्ही याच्या पुऱ्यासुद्धा छान अशा लाटू शकता। पद्धतीने मी सर्व कट करून घेतलेले आहे आणि हे आता आपण तळून घेणार आहोत। त्यासाठी मी गॅसवरती कढई तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेली आहे। कढईतले तेल गरम झालेलं आहे, आता आपण सोडून घेऊयात। छान कुरकुरीत असं खायला तयार होणार हे स्नॅक्स आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा। अशा पद्धतीने आपण गॅसच्या मीडियम फ्लेम वरती हे सर्व तळून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता टम्म असे आपले फुगलेले आहेत हे स्नॅक्स।
तांबूस रंग येईपर्यंत दोन्ही साईडने आपण हे तळून घेणार आहोत। आणि हे तळून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व तळून घेणार आहोत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, लहान मुलांना खाण्यासाठी अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका।